मुगली काय रे, आज शांत कशाक बसलो? तुझ्या काय करतो? अहो ते श्रीजाच्या स्वेटरची बटणं घट्ट करते जरा. मी जाऊन दिलंय अंगणवाडीत. तुला माहित आहे अंगणवाडीत आता मी गेलोय ना, एक गंमत झाली. काय? तो बबलू आहे ना, तो रडत होतो. खावताच हो. हा तेच गंमत काय, सगळीच पोरं रडतात अंगणवाडीत. अगं तसं नाही, त्याचा मोठा भाव आहे ना, तो गोव्यातल्या शाळेत जाता आणि त्यांच्या शाळेत क्रिसमसचं सेलिब्रेशन असतं 2 दिवसांनी. हा बरोबर. म्हणून ह्यो त्यांच्या बाईंका सांगत होतो आपण पण करूया. होय काय अंगणवाडीत? हो. मग बाई म्हणतात नाही आमच्याकडे तर करत नाही आम्ही कधी. हा म्हणून मग रडत होतो तो. हो, पण मी काय म्हणते, बबलूची कल्पना तशी अगदीच वाईट नाही. आपण करूया अंगणवाडी सेलिब्रेशन. तुम्ही जावा बाईंकडे, बाईंका म्हणायचं 2 दिवसांनी आम्ही ना सगळं क्रिसमसचं फराळ घेऊन येतो, आपण सेलिब्रेशन करूया. पण तू या सगळा कसा करतला? तर आम्ही बघतोय हो, पण एकच प्रॉब्लेम आहे, तो रोज कुकी करतात ना, त्याचं साचू नाही माझ्याकडे. तुम्ही म्हापशात जाशात काय? म्हापशातून साचू आठशात? एवढाच ना, ते खालच्या वाडीतले डिसोजा काका आहेत ना, त्यांच्याकडे साचू असतो, मी घेऊन येतो त्यांच्याकडून. अरे हा, माझ्या लक्षातच नाही. ठीक आहे, तुम्ही साचू आणूक जातात ना, तेव्हा मी एक यादी देते, तर सामान फक्त घेऊन यावं. मी आत्ताच कामाक लागतंय. हा, आणि बाईंका पण जाता जाता सांगून यावा. हा
हो माका ना जरा एका नारळाचा रस काढून देवा हा. लगेच काढू. होय होय आत्ताच होय हो. वा, झाले पण तुझे हे बनवून सगळे? हो किती फास्ट बनवलंस. पण आता ऐका, ह्या सगळ्यांचे ना फराळाचे बॉक्स बनवतात लहान मुलांसाठी, त्याची जबाबदारी मात्र तुमची आहे. हो मी बनवतोय. पण मी काय म्हणतोय, एवढं सगळं एकदम बनवलंस, किती त्रास पडला असतं ना तुका? अहो तर त्रास कसलो, आपण नेहमीच आपल्या व्हिडिओतून आपली खाद्य संस्कृती या मुलांका दाखवत असतो ना, मग त्याचबरोबर इतर खाद्य संस्कृती पण त्यांना कळाक होई ना, आणि ती आपली जबाबदारी असा, म्हणून हे सगळं खटाटो. क्रिसमस म्हटलं तर केक होय असतो नाही बनवताला? बनवतली ना, उद्या बनवतलो. उद्या? बाकी ह्या सगळं मस्त झाला हा. पण तर तुम्ही नको सांगू, त्यांका ठरवून देत.
माताजी. काय बोलवलंस? हो हो, मी काय म्हणते, हे सगळं झालं फराळाचा आणि बॉक्सही मी ना रंगवून ठेवले. फक्त तर जरा फराळ भरा आणि पुरे खाऊ नका, ते पोरांक वाटूक ठेवा. मी पटकन साडी बदलून येते आणि तुम्ही आवरून घेवा. हा बरं. पूजा, माझा झाला, चल निघूया. हो हो, चला येईल. नमस्कार. क्रिसमस अगदीच काही दिवसांवर येऊन ठेपलाय, त्यामुळे गोव्यात या काळात बनवल्या जाणाऱ्या पारंपरिक पाककृती करण्याचा मोह मला आवरला नाही. गोव्यामध्ये ख्रिश्चन कम्युनिटीमध्ये घराघरात नाताळवेळी फराळ बनवला जातो आणि या फराळाला कुसवर किंवा कुसवट असे म्हणतात. जवळजवळ 22 पेक्षा जास्त पदार्थ यात असतात. यापैकीच बात केक, नेवरी, प्लम केक, डोडोल, बेबिंका, डोस, कलकल, कोरमोलास, रोज कुकीज, मर्झीपान अशा कितीतरी स्वादिष्ट पदार्थांचा यात समावेश आहे. गोव्यावरती अनेक वर्षे पोर्तुगीजांचे साम्राज्य असल्यामुळे या पदार्थांवर देखील पोर्तुगीज संस्कृतीचा परिणाम झालेला दिसून येतो. हे पदार्थ मुख्यतः तांदूळ, नाचणी, पाम जॅगरी म्हणजेच गोव्यातले काळे गुळ व नारळ यापासून बनवतात. जवळजवळ वरील सर्वच पदार्थांमध्ये अंड्याचा वापर केला जातो, पण मी मुद्दामच यात अंड वापरलं नाहीये, जेणेकरून शाकाहारी लोकांना सुद्धा या पदार्थांचा आस्वाद घ्यायचा असल्यास काहीच अडचण येणार नाही. आज मी बनवलेल्या पदार्थांपैकी कलकल या पदार्थाचा एक गमतीदार किस्सा आहे. पोर्तुगीजांनी आपल्यासोबत आणलेल्या खाद्य संस्कृतीपैकीच कलकल हा एक पदार्थ होय. खरं तर बेकिंग ही संस्कृती भारतामध्ये नसल्यामुळे त्यांनी या कुकीजना तळून फ्राय कुकीजचे स्वरूप दिले. या कुकीज एखाद्या किड्याच्या आकारासारख्या दिसत असल्यामुळे स्थानिक गोवन लोक याला कोकणी भाषेमध्ये किड्यो असेही म्हणतात.
बरं, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हा एपिसोड तुम्हाला आवडला असल्यास आपल्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा. सर्वांना नाताळ सणाच्या खूप शुभेच्छा.